तर नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमचं सर्वांचं स्वागत आहे भावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड डाऊनलोड करण्यासाठी वेबसाईट मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम कडक होणं, एकदम कामाचा व्हिडिओ. मला भरपूर दिवसापासून ह्या व्हिडिओची वाट तुम्ही बघत होता, किंवा तुम्हाला भरपूर दिवसापासून व्हिडिओ तुम्हाला पाहिजे होती. त्यांना कोण व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. एकदम कडक असा व्हिडिओ होणार आहे आजचा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या दोन वेबसाईट तुम्हाला आज मी सांगणार आहे, त्या वेबसाईट पर्सनली भावना मी भरपूर दिवसापासून यूज करतोय. तर दोन वेबसाईट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोन्ही पण वेबसाईट मी भरपूर दिवसापासून यूज करतोय. आणि त्या वेबसाईटवर तुम्ही बॅकग्राऊंड डाऊनलोड केल्यानंतर भावना बॅकग्राऊंड हे एकदम इझी निघते, म्हणजे पूर्ण 4-5 एमबीचं बॅकग्राऊंड निघते. आणि तुम्हाला जे पण बॅकग्राऊंड पाहिजे ते पण त्या वेबसाईटवर भेटणार आहे. एकदम कडक अशी व्हिडिओ भावना. आजची नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे भावना तुम्हाला नुसतं वेबसाईट माहिती होणं काम नाही आहे. त्या वेबसाईटवर कशा प्रकारे काम करायचं, कशा प्रकारे सर्च करायचे, मेन म्हणजे आपल्या ग्राफिक डिझाईनसाठी बॅकग्राऊंड यूज करण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्हाला सर्च करायचे, कोणते नावं सर्च करायचे, हे पण एकदम महत्त्वाचं आहे. तर त्यावर कशा प्रकारे सर्च करायचे, कशा प्रकारे बॅकग्राऊंड डाऊनलोड करायची, ही सर्व प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ एकदम कामाचा तुमच्या डिझाईनमध्ये. तर पहिल्यापेक्षा तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये 100% फरक तुमचा जाणवेल तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठे मिळणार पण नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ नक्की सपोर्ट. आणि चॅनल भावना तुम्ही नवीन असेल, चॅनल नक्की सबस्क्राइब करा. अशाच प्रकारच्या एकदम कडकडक व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये असतात, त्यामुळे नक्की भावना चॅनल सबस्क्राइब करा. आणि नक्की बेल आयकॉन क्लिक करून ते ऑल करून टाका, जेणेकरून या पुढच्या कोणते व्हिडिओ असतील तुम्हाला लवकर बघता येईल. नक्कीच व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता टॉपिक पाहिजे ते पण नक्कीच कमेंट. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपण आपली बॅच लॉन्च केली 5वी बॅच. तर 1 जानेवारी आपला क्लास सुरू होतो. तर नक्कीच होणार तुम्हाला क्लासच्या वेळेला ॲडमिशन जर घ्यायचं असेल, खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा आणि तुमचं ॲडमिशन सुद्धा फिक्स करून टाका. तर चला भावना, तू कुठल्या वेळ घालवत त्याची एकदम कडक होऊ आपण जे केलं त्याला एकदम कडकाची सुरुवात करूया. तर बघू शकता आपली 2 नंबरची वेबसाईट आहे पिक्सल्स. अशा प्रकारे सर्विस तुम्हाला बघायला मिळतोय. तरी ते मी सर्च करतोय तर सर्वांनी पद्धतशीर बघा नाही का. ठीक आहे बघा, पिक्सल्स आले 2 नंबरला. पिक्सल्स वेबसाईट मी सर्च करतोय. तर सर्च केल्यानंतर अशा प्रकारे बघू शकतो 1 नंबरला नाव आलं पिक्सल्स वेबसाईट. तर ही आपल्या 2 नंबरची वेबसाईट आहे आणि 1 नंबर सर्व त्याच्यापेक्षा टॉप असणार. ठीक आहे, तर पिक्सल वेबसाईटवर मी क्लिक करतोय. तर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पहिले लॉग इन करून घ्यायचं तुमचं, कारण की आपण जी इमेज आपण डाऊनलोड करण्यासाठी एच डी इमेज डाऊनलोड करण्यासाठी तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आले. तर मी ते कंटिन्यू करतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे व्हेरिफिकेशन होईल. बघा व्हेरिफिकेशन झालं अशा प्रकारे माझं जे अकाउंट जे आहे ते लॉग इन झालेलं आहे. तर पहिले आपण इथे सर्चवर क्लिक करू. आता तुम्हाला सर्च काय काय सर्च करायचं ते तुम्हाला सांगतो मी. नक्की सर्वांनी पद्धतशीर बघा. तर सर्च इथं क्लिक केल्यानंतर पहिले आपण काय टाकू, नेचर ब्लर फोटोग्राफी टाकू. ठीक आहे, ब्लर बॅकग्राऊंड पहिले सर्च करू आपण. तर फोटोज बघा किती इथं वर फोटो आले बघा, 4,49,000 अशा प्रकारे फोटो झाले पूर्ण डायरेक्टली. यातून कोणतेही फोटो तुम्ही घेऊ शकता. भरपूर सारे फोटो चॉईस आहे बघा. एक एक तुम्हाला फोटो दाखवतोय. एकदम खतरनाक बॅकग्राऊंड बनवण्यासाठी फोटो. आणि महत्त्वाचं म्हणजे होऊन डिझाईन बनवण्यासाठी जे पण बॅकग्राऊंड क्रिएट करतो ती ह्याच बॅकग्राऊंडनी क्रिएट करतो. पहिले हे बॅकग्राऊंड घेतो आणि त्यावर जे पण ब्रशेस असेल ते ब्रश मी चांगल्या प्रकारे मारतो. ठीक आहे, तर तुम्हाला बॅकग्राऊंड ते ही भेटेल तर विषय आता बनवण्याचं तुमचं काम आहे ना, कशा प्रकारे डिझाईन बनवायचं. ठीक आहे, तर बॅकग्राऊंड बघा पद्धतशीर. हे बघा बॅकग्राऊंड किती क्लासमध्ये बॅकग्राऊंड डायरेक्टली. आणि हेच बॅकग्राऊंडचा वापर करून मी चांगल्या प्रकारे डिझाईन रेडी करतो माझ्या नाही का. हे बघा आता हा बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवतोय. बघा बॅकग्राऊंड मी क्लिक करतोय. बघा झूम तुम्हाला दिसते. बघू शकता किती झूम होतं बॅकग्राऊंड. बघा एकदम HD. आता हा बॅकग्राऊंड डाऊनलोड करण्यासाठी तुम्हाला ते फ्री डाऊनलोडला क्लिक नाही करायचे. फ्री डाऊनलोडच्या पुढे ॲरो दिसतो, ॲरो ते ॲरो क्लिक करायचे. तर ॲरो क्लिक केल्यानंतर बघा इथं भरपूर सारं तुमचं मॅन्युअल सेटिंग लार्ज असेल किंवा मीडियम किंवा स्मॉल असेल. तर ते क्लिक केल्यानंतर पहिले ओरिजिनल म्हणायचं. ओरिजिनल बघा, ओरिजिनलवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर डाऊनलोड सिलेक्टेड साईट यावर क्लिक करायचं. ठीक आहे, लोडिंग होते. तर जरा काही वेळ वेट करायचा. बघू शकता वर लोड होते आता नाही आपण टाकले डाऊनलोडला. तर बघा डाऊनलोडिंग फाईल बघू शकता. आपलं एक जो बॅकग्राऊंड जो आहे 1.67 MB बॅकग्राऊंड आपला डाऊनलोड झाला. एकदम HD तुम्हाला ओपन करून पण दाखवतो मी. हे बघा ओपन करून आणि त्याचं झूम करून दाखवतो तुम्हाला बॅकग्राऊंडला. तर बघू शकता भाऊ एकदम कडक असा बॅकग्राऊंड पूर्ण आपला डाऊनलोड झालेला आहे. बघू शकता बघा तुम्हाला झूम करून दाखवते एकदम HD. तर आपण नेचर कलरफुल बॅकग्राऊंड टाकू. ठीक आहे, सर्च करणार सारा गोष्टी आहेत भाऊ. तुम्ही जितकं चांगल्या प्रकारे सर्च करणार तितकं चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंड बघायला मिळणार. बघा नेचर कलरफुल बॅकग्राऊंड मी सर्च केलं. तर बघा इथं पण चांगले चांगले बॅकग्राऊंड यायला लागले. बघू शकता बघा हे बॅकग्राऊंड बघा किती पण झूम करून बघा. हे बघा बघू शकता किती पण झूम करा बॅकग्राऊंड एकदम कडक एकदम HD बॅकग्राऊंड. तर हे पण डाऊनलोड करायचं त्याच प्रकारे तुम्ही डाऊनलोड करू शकता. इथं फक्त सिम्पली इथं ॲरो क्लिक करायचं. इथं ओरिजिनल साईज आणि ओरिजिनल सिलेक्टेड साईज. आपली 1 नंबरची वेबसाईट आहे पिक्साबाय. PIXABAY पिक्साबाय. ते एकदम ट्रेंडिंग वेबसाईट, एकदम टॉप आहे. सर्व एकदम खतरनाक गेम आहे. सर्व व्हिडिओ इथून डाऊनलोड करता येतात डायरेक्टली. म्हणजे पिक्सल वेबसाईटपेक्षाही चांगल्या प्रकारचे. ठीक आहे, 1 नंबरची वेबसाईट. आता ती सर्च करून आणि तिथून तुम्ही एकदम चांगल्या प्रकारचे बॅकग्राऊंड आणि एकदम कडक असं आपल्या बॅनरसाठी लागणारे बॅकग्राऊंड जे आहे ते तुम्हाला डाऊनलोड करून दाखवते. ठीक आहे, बघू शकता पिक्साबाय PIXABAY पिक्साबाय. ठीक आहे, सर्च करायचं. आता सर्च केल्यानंतर 1 नंबरला वेबसाईट आहे. बघू शकता एकदम प्रीमियर वेबसाईट आहे भावना. कोणते म्हणजे एकदम ट्रस्टेबल वेबसाईट आहे, काय विषय नाही. तर पिक्साबाय क्लिक करा. आणि एकदम महत्त्वाचं म्हणजे फ्री वेबसाईट आहे. फ्रीमध्ये तुम्ही सर्व गोष्टी डाऊनलोड करून घेऊ शकता. फक्त तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. वर बघू शकता लॉग इन करायचं आणि मग तुम्ही कोणते इमेज आहे एकदम HD अल्ट्रामध्ये डाऊनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर मी सर्च करतोय स्काय बॅकग्राऊंड सर्च करतोय. तर हे बघा आता आपले जे लागतात ते बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बॅकग्राऊंड आपण म्हणजे मूवी पोस्टरसाठी म्हणा भरपूर साऱ्या गोष्टींसाठी हे बॅकग्राऊंड आपण यूज करू शकतो.
बघा स्काय बॅकग्राऊंड बघू शकता, किती क्लास मध्ये बॅकग्राऊंड आले बघा, जेणेकरून महत्वाचं म्हणजे मी जे पण सर्च करतो ना म्हणून त्या नावाने त्या वेबसाईट नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, कारण ह्या ज्या आहे ह्याच पॅटर्न मध्ये तुम्ही पूर्ण बॅकग्राऊंड डाऊनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, मग स्काय बॅकग्राऊंड टाकलं ना, सनसेट बॅकग्राऊंड बघा, सनसेट बॅकग्राऊंड आता बघा किती चांगल्या प्रकारचे बॅकग्राऊंड येतील. हे बघा सनसेट बॅकग्राऊंड टाकलं तर बघू शकता बघा खाली किती भारी बॅकग्राऊंड आले बघा, पूर्ण लोड आले लागले बॅकग्राऊंड खाली होतं बघू शकता. बघा हे बॅकग्राऊंड बघा किती क्लास बॅकग्राऊंड हे ते तर तुम्ही याच्यावर जर एकदम कडक असं तुम्ही डिझाईन क्रिएट करू शकता बॅकग्राऊंड एकदम थोडं त्याला चांगल्या तयार जर केलं तुम्ही एकदम कडक असे डिझाईन होईल बॅकग्राऊंडच्या माध्यमातून. बघा आता बॅकग्राऊंड डाऊनलोड करण्यासाठी त्या डाऊनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं तर खाली 5000 तुम्ही जर क्लिक केलं ना तर खालच्या याच्यावर क्लिक करा डायरेक्टली, म्हणजे पूर्ण हाय लेवल ना कडा 3 MB बॅकग्राऊंड तर डाऊनलोड म्हणायचं. तर डाऊनलोड केल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला डाऊनलोड करण्यासाठी तुम्हाला तुमचं गुगल लॉग इन करायचं आहे, कंटिन्यू विथ गुगल करायचं. ठीक आहे, लॉग इन करण्यासाठी तर बघा अशा प्रकारे पूर्ण लॉग इन होईल. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुम्ही एकदम अल्ट्रा एच डी बॅकग्राऊंड डाऊनलोड करून घेऊ शकता. तुम्ही जर लॉग इन केलं नाही तर मग अल्ट्रा एच डीचा खालचा एक मार्क असतो त्या प्रकारे तुम्ही ते बॅकग्राऊंड डाऊनलोड करू शकता. म्हणजे बघू शकता तुम्ही लॉग इन जर केलं नाही ना तर तुम्ही 300 KB बॅकग्राऊंड डाऊनलोड करू शकता फक्त 1920 वाला हा. आणि तुम्ही जर लॉग इन केलं तर तुम्ही 5000 आसपासपर्यंत पिक्सलपर्यंत बॅकग्राऊंड डाऊनलोड करून घेऊ शकता. इथं क्लिक केल्यानंतर मी डाऊनलोड म्हणतो तर डाऊनलोड केल्यानंतर काही सेकंदमध्ये आपलं बॅकग्राऊंड एक डाऊनलोड होईल एकदम कडकमध्ये. तर बघू शकता जरा वेळ वेट करायचं बघू शकता अशा बॅकग्राऊंड आपला डाऊनलोड झालाय इथे मी तुम्हाला ओके होते बघा. तर बघू शकता भाऊ हे बॅकग्राऊंड एकदम कडक अशा बॅकग्राऊंडच्या माध्यमात तुम्ही जर डिझाईन रेडी केली एकदम कडक असे तुमचे डिझाईन होतील बघू शकता. बॅकग्राऊंड तुम्हाला झूम करून दाखवते आणि मी ह्याच बॅकग्राऊंडचा वापर करून चांगल्या प्रकारे डिझाईन रेडी करतो. माझ्या ज्या पण डिझाईन ज्या असतात ना ह्याच बॅकग्राऊंडचा वापर करून मी पूर्ण बॅकग्राऊंड रेडी करतो. खाली भरपूर सारे बॅकग्राऊंड तुम्ही नक्की सर्च करा आणि मी ज्या ज्या वेबसाईट तुम्हाला सांगितलं त्या नक्की सर्वांनी लक्षात ठेवा. जे मी सर्च केलं त्याच प्रकारे तुम्ही सर्च करा आणि चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंड तिथून डाऊनलोड करा. भरपूर सारा स्टॉक आहे भावना एकदम कडक कडक असे बॅकग्राऊंड आहे तुम्हाला मी आता वेबसाईटवर सांगितलं. पण आता बॅकग्राऊंड शोधायचं तुमचं काम आहे, तर तुम्ही कशा प्रकारचं बॅकग्राऊंड शोधता आणि कशा प्रकारचं बॅकग्राऊंडचा वापर करता तर नक्कीच भावना काय विषय. दोन्ही पण वेबसाईट तुम्हाला मी चांगले सांगितलं तर एक वेबसाईटचं आपलं पिक्सलचं नाव होतं दुसऱ्याचं पिक्सा बाय. ठीक आहे, दोन्ही पण वेबसाईट चांगल्या प्रकारे सांगितलं जेणेकरून ह्या वेबसाईट मी भरपूर दिवसापासून यूज करतो तर नक्कीच भावना तुम्ही चांगल्या प्रकारचा वेबसाईटचा वापर करा एकदम कडक असे तुम्ही बॅकग्राऊंड तयार करा चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंड डाऊनलोड करा. तर नक्कीच भावना तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला, किती माहितीपूर्ण वाटला, नक्कीच तुम्हाला वेबसाईट चांगल्या प्रकारे वाटलेत की नाही तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही खरंच नवीन आला असाल चॅनल नक्की सबस्क्राइब करा. अशा प्रकारचे एकदम कडक असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनल येत असतील तर नक्की चॅनल सबस्क्राइब करा. नक्कीच बेल आयकॉन क्लिक करून ते नक्कीच ऑल करा जेणेकरून या पुढच्या कोणते व्हिडिओ असतील तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही इझिली आपल्या डेली शोडे बघू शकता. त्यामुळे नक्की बेल आयकॉन ऑल करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा भाऊ. नंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आता कोणता लागतो नक्कीच मला ते कमेंट करून सांगा. त्या पण टॉपिकवर नक्कीच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. चला भाऊ जय हिंद जय महाराष्ट्र, भेटूया पुढच्या एकदम कडक अशा व्हिडिओमध्ये.